आज आपण लहान मुलांसाठी कॅडबरी डेअरी मिल्क चॉकलेट आईस्क्रीम मिल्कशेक बनवणार. अगदी झटपट अशी होणारी रेसिपी आहे. खूप छान आणि टेस्टी बनून तयार होते. चला तर मग आपण डेअरी मिल्क चॉकलेट मिल्कशेक बनवायची तयारी करूया. आता मी एक बाउल घेतले, ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घेतलेले आणि ह्याच्यावरती आपल्याला एक बाउल ठेवून घ्यायचं. मी तुम्हाला डेअरी मिल्क चॉकलेटपासून चॉकलेट गनाश कसं बनवतात ते पण दाखवणार आहे आणि डेअरी मिल्कचं मिल्कशेक कसं बनवणार हे पण दाखवणार आहे. हे चॉकलेट तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये मेडिकलमध्ये सहजपणे मिळू शकतो. आपण हे चॉकलेटचं पॅकेट कट करून घ्यायचे आणि पाणी गरमच ठेवायचे खाली. ह्याचं आपल्याला सिरप करून घ्यायचे. मी दाखवते. ह्याच्यामध्ये 1-2 चमचे गरम दूध टाकायचे. दूधही गरम आहे आणि पाणीही गरम असल्याने काय होणार की हे लगेच असं मेल्ट होऊन जाणार की सिरप बनून तयार होणार. जे चॉकलेट गनाश म्हणतो ना आपण, ते बनून तयार होणार. चॉकलेट गनाश तुम्हाला यापूर्वी मी रेसिपी दाखवलेली, ती थोडी वेगळ्या पद्धतीने दाखवली. आजची रेसिपी थोडी वेगळ्या पद्धतीने दाखवते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून पहा. चॉकलेट गनाश बनवून आपलं रेडी झालं. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवले. आपण मिक्सरमध्ये जर अख्खे पीस चॉकलेटचे टाकणार तर ते मिक्स व्हायला थोडा वेळ लागणार, म्हणून मी असं दाखवले. आता मी एक ग्लास घेणार आहे. आता मी चॉकलेट सिरप घेतले. हे आपण थोडंसं डेकोरेट करून घेऊया ग्लासमध्ये. ह्या प्रकारे मी दाखवते. असं थोडं टाकून घेऊया की जेव्हा आपण मिल्कशेक बनवणार खूप छान असं दिसून येणार आहे ग्लासमध्ये. सर्व बाजूने आपण टाकून घ्यायचं व्यवस्थित. आता हे एक 5 ते 6 मिनिटं आपण फ्रीजमध्ये ठेवून घेऊया. मी एक मिक्सरचं जार घेतले. आता आपल्याला डेअरी मिल्क चॉकलेटचं मिल्कशेक बनवून तयार करायचं. हे डेअरी मिल्क चॉकलेटपासून मी बनवणार आहे आज मिल्कशेक. लहान मुलांना डेअरी मिल्क चॉकलेट म्हटलं तर खूप आवडीने खातात. तर आज थोडंसं आपलं लहान मुलांसाठी वेगळ्या पद्धतीने हे मिल्कशेक बनवून तुम्हाला दाखवणार आहे. हे आता आपण मिक्सरच्या जारमध्ये एक ते 2 बर्फाचे पीस टाकून घ्यायचे. थोडंसं आपल्याला हे मिल्कशेक थंड असं करून घ्यायचे आणि मी 1.5 कप ह्याच्यामध्ये दूध टाकणार आहे. हे 1.5 कप दूध टाकल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं साधारणतः 1 चमचावर आईस्क्रीम टाकायची. टेस्टी करून घ्यायचे थोडं. हे आईस्क्रीम मी टाकून घेतलं. आता ह्याच्यामध्ये 1 चमचावर मी साखर टाकणार आहे. साखर तुमच्या कमी जास्त तुम्ही करू शकता आवडीनुसार. आणि जे आपण चॉकलेट गनाश बनवून घेतलेलं डेअरी मिल्कचं ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आणि मिक्सरमध्ये आपण फिरवून घ्यायचे. आता कोणतेही इन्व्हेस्टमेंट न करता कमवा लाखो रुपये, तेही घर बसल्या. त्यासाठी प्ले स्टोअर मधून मिशो ॲप डाउनलोड करा. तुमची डिटेल फुलफिल करून घ्या. तुमचा OTP व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला या ॲप मध्ये मेन्सवेअर, लेडीजवेअर, कुर्तीज, ऑर्नामेंट्स, होम फर्निचर अशा बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतील. तुम्ही घर बसल्या सेल करू शकता. सेल करण्यासाठी तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपची मदत सुद्धा घेऊ शकता. प्रोडक्ट सेल झाल्यानंतर हे प्रोडक्ट स्वतः कंपनी तुमच्या कस्टमर पर्यंत पोहोचवेल. हे सेफ बिझनेस आणि इझी अर्निंग आहे. आणि हे ॲप डाउनलोड करण्यासाठी लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिली आहे आणि सोबत हा माझा रेफरन्स कोड आहे. हा जर तुम्ही यूज केला तर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट सुद्धा मिळेल. थँक्यू. आता मी तुम्हाला दाखवते. आपण मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरून घेतलेलं मिल्कशेक बनून तयार झालेलं आपलं. हे मिक्स करून घेऊया एकदा आपण. आणि आता आपण हे एका ग्लासमध्ये बर्फाचे पीस टाकायचे. 1-2 बर्फाचे पीस टाकून घेऊया आणि मिल्कशेक आपण एक ग्लासमध्ये काढून घेऊया. किती छान आणि टेस्टी यम्मी असं मिल्कशेक बनवून तयार झाले. लहान मुलं बघतील तर खूप खुश होतील आणि पटकन हा ग्लास संपून जाईल. एवढे छान टेस्टी बनवून तयार झाले. आता थोडंसं आपण वरून डेकोरेट करून घेऊया. खूप टेस्टी अशी ही रेसिपी बनवून तयार झाली डेअरी मिल्क चॉकलेट मिल्कशेकची. आता वरून आपण थोडे आईस्क्रीम टाकून घेऊया. मी हे आईस्क्रीम व्हॅनिला आईस्क्रीम टाकून घेतले आणि मी थोडे चॉकलेट होते ते हे बारीक बारीक पीस करून घेतलेत. ह्या प्रकारे हे वरून आपण असं टाकून घेऊया. खूप छान टेस्टी रेसिपी बनवून तयार झालेली आहे. एक चॉकलेट पण मी लावून घेतलेलं आहे. हे रेसिपी लहान मुलांना तर खूप आवडणारी अशी आहे. आणि डेअरी मिल्क चॉकलेटची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. डेअरी मिल्कपासून तुम्ही चॉकलेट केक बनवू शकता. परत फालुद्यामध्ये यूज करता, डेझर्ट बनवू शकता, आईस्क्रीम बनवू शकता. सर्व काही जे लहान मुलांना आवडणारी अशी रेसिपीमध्ये डेअरी मिल्क यूज करू शकता तुम्ही. खूप टेस्टी असे हे रेसिपी बनवून तयार होते. चॉकलेट तर सर्वांच्या घरी डेअरी मिल्क असतं, तर थोडंसं मुलांसाठी आपण वेगळं करून दिलं तर खूप खुश होतील. ह्यापासून मी डेअरी मिल्क चॉकलेटपासून मी आज 2 प्रकारे तुम्हाला दाखवले. एक तर डेअरी मिल्कचं चॉकलेटचं तुम्हाला गनाश पण अगदी सोप्या पद्धतीने दाखवलं आणि दुसरं म्हणजे मिल्कशेक सुद्धा डेअरी मिल्कचं बनवून दाखवलं. लहान मुलं जर दूध पित नसतील त्या प्रकारे तुम्ही डेअरी मिल्क चॉकलेटचं मिल्कशेक बनवून दिलं तर खूप आवडीने पितील. आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे. कुठल्याही किराणा दुकानामध्ये, मेडिकलमध्ये तुम्हाला इझिली मिळू शकतं. मी सुद्धा दरवेळेला डेअरी मिल्क चॉकलेट विकत घेते. तुम्ही सुद्धा विकत घ्या. तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा की डेअरी मिल्क चॉकलेटपासून असं मिल्कशेक किंवा चॉकलेट गनाश अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवले. असं करून पाहायला तुम्ही पण सांगा. कॅडबरी डेअरी मिल्क चॉकलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या डेलीच्या नवनवीन रेसिपीजचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तुम्ही वेळात वेळ काढून कॅडबरी डेअरी मिल्क चॉकलेट मिल्कशेकची रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एक रेसिपी बरोबर. तोवर मस्त राहा.